सुट्टीमध्ये पगार कट होतो कारण तासिका तत्वावरती आम्हाला नेमलेलं आहे ना, त्याच्यामुळे जर तास भरले तर पगार आम्ही सुट्टी कसं काम असेल तरच, घरी काहीतरी काम वैयक्तिक असेल तर सुट्टी. जर शाळेचा आता रविवार असेल किंवा शनिवारचा हाफ डे असतो, परत सण येतात, गणपती, दिवाळी, क्रिसमस वगैरे असे, दत्त जयंती, ह्या जर सुट्ट्या असतील तर आम्हाला पगार कट केला जातो. बरं, तुम्ही समाधानी आहात का 9,000मध्ये? 9,000मध्ये म्हणजे सर आम्हाला इतर कोणतेही सोर्सेस नाहीच आहेत, म्हणजे गावात राहतो ना, सोर्सेस इतर कोणतेही नाहीच आहेत आमच्याकडे. तर आम्ही आता 9,000 आम्हाला त्याच्यात आम्ही समाधानाने आमच्या कुटुंबाचं पालनपोषण करते. परंतु 9,000 ते आमच्यासाठी पुरेसे नाही आहेत. परंतु अगदीच बेरोजगार राहण्यापेक्षा आम्हाला जे 9,000 मिळतात ना, त्याच्यामध्ये आम्ही समाधानाने काम करतोय. कारण आम्ही DED BED करून जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाली. आम्हाला अद्यापही अजून CTET TET पास असून सुद्धा नोकऱ्या अजून शासन भरती नसल्यामुळे, शिक्षक भरती नसल्यामुळे आम्हाला नोकऱ्या मिळाल्या नाहीत. मग ह्या 9,000मध्ये जर आम्ही समाधानाने काम करतो आणि आम्हाला जर ते 2-3 महिने झाले जर पगार मिळत नसेल तर आम्ही आमच्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करावं? जर शिक्षकांना 1-1-1.5 लाख पगार असतो, त्यांचे जर पगार थांबवले गेले आणि तर काय परिणाम होईल याचा सुद्धा शासनाने विचार करावा. आणि जर आम्ही एवढ्या कमी पगारामध्ये काम करतोय तर जे काही 2-3 महिन्याचा पगार रखडलेला आहे तो शासनाने आम्हाला लवकरात